नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आपण आज बघणार आहोत मंचुरियन जसे बाहेर मिळतात. मंचुरियन तुम्ही बघू शकता किती मस्त छान कुरकुरीत आलेले आहे. 10 रुपयामध्ये कमी खर्चात घरच्या घरी बनवायचे मंचुरियन. साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही हा लाल कलर माझा फूड कलर आहे, म्हणजे मी केक पण बनवते. त्यातला हा मी रेड कलर टाकलेला आहे. ते हा ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालतं. खूपच यम्मी, माझ्या घरात मुलीला फार आवडते. मला म्हणत होती मम्मा खूपच मस्त झालेले आहेत, पुन्हा नक्की बनव. इतके छान होतात ना खायला, एकदम भारी आणि घरच्या घरी आणि हेल्दी असे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी कोबी घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक चिरायचा आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने बारीक चिरू शकता. मी कोबी चिरायला माझ्याकडे छोटे मशीन आहे, चॉपर आहे, त्याच्याने मी कोबी बारीक कट करून घेतलं आहे. फक्त आपल्यामध्ये कोबी ॲड करायचं आहे. तुम्हाला जर तुम्ही खिसणी आहे त्याच्याने पण तुम्ही करू शकता. माझ्याकडे छोटा चॉपर आहे, माझ्याकडे डीमार्टचा 100 रुपयाचा आणलेला. त्याच्यामध्ये मी सगळं कोबी बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एकदम असं बारीक करून त्याच्यात एकदम बारीक होऊन जातं, काम वाजतं, पटकन झटपट होतं. सो त्याच्यामुळे मी ह्याच्यात सगळं करून घेते. आपण आता बारीक सगळं कट करून घेऊ. कोबी कट करून घेऊया. तर कोबी बारीक कट करून झालं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं लसणाची पेस्ट. मी रेडीमेडवाली वापरते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक कट करून आलं लसूण ॲड करू शकतात. मिरची पण ॲड करू शकतात, लहान मुलं खाणार नसतील तर. आणि 1 चम्मच इतकं, एवढं मी सोया सॉस, तेवढंच माझ्याकडे चिली सॉस ॲड करत आहे. आणि सगळं छान मिक्स. आणि चवीचं थोडंसं मीठ टाकायचं. मीठ असं टाकायचं नाही, काय सॉसेसमध्ये आपलं मीठ असतं, त्याच्यामध्ये जास्त मीठ टाकायचं नाही आहे. थोडं मीठ टाकायला सगळं छान एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी आता अर्धा कप इतकं कॉर्नफ्लॉवर टाकते आणि अर्धा कप इतकंच मैदा ॲड करते आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार सगळं ॲड करू शकता. तुमचं कोबी किती लहान आहे मोठं त्याच्यानुसार तुम्ही ॲड करू शकतात. पण दोघं पण सेम मेजरमेंटने घ्यायचं आहे तुम्हाला. आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित असं. तर चला आता आपण सगळं मिक्स करून घेते मी ह्याच्यामध्ये बघू शकते रेड हा फूड कलर टाकलेला आहे. बाकी कुठला अनहायजेनिक नाही, माझ्या केकचा फूड कलर मी ॲड केलेला आहे. फूड कलर टाकून मी मिक्स करून घेते. टोटल ही ऑप्शनल आहे, तुम्ही हे स्किप पण करू शकतात. आता पुन्हा एकदा सगळं एकजीव, याच्यात पाणी न टाकता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. हातानेच मिक्स करायचं आहे व्यवस्थित असं. मिक्स करून घेतलं आपल्याला डीप फ्राय करायला घ्यायचं. चला आता आपण सुरुवात करूया. चॅनल नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण छोटे छोटे आता असं डायरेक्ट हाताने ॲड करूया आपले मंचुरियन. आणि हाय फ्लेमवरच करायचं आहे. हाय फ्लेमवरती केल्याने तुमचे मंचुरियन क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. खूप छान असं लगेच शिजले जातात. कोबी शिजायला असा वेळ लागत नाही. त्याच्यामुळे आपण थोडं थोडं करून ॲड करून घ्यायचे. 10 रुपयात एवढे खूप सारे मंचुरियन होतात. एक पार्टी होऊन जाईल इतकं मंचुरियन होतात. 10 रुपयाला 4 किंवा 5 छोटे छोटे असतात. त्यामुळे घरीच 10 रुपयामध्ये तुम्ही खूप सारे मंचुरियन घरी ट्राय करू शकतात. सो नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले माझी मंचुरियनची रेसिपी. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. हाय फ्लेमवरच करत आहे मी हे सगळं फटाफट. माझ्या लेकीला तर भयंकर आवडलं, मस्त क्रिस्पी. मलाही खूप मस्त गरमागरम असे खावासे वाटत होते, इतके भारी होते. आता आपल्या बघूचे मंचुरियन तो आपले खूप झालेले आहेत, मस्त क्रिस्पी क्रंची यम्मी असे. आपण काढून घेऊया. यम्मी असं वाटतं आत्ताच खावं असं गरमागरम वास ते इतकं. माझी ब्लेक तर जाम खुश झाली. मामा एकदम बाहेरसारखी टेस्ट आहे म्हणे, मस्तच करत होती. खूप खुश झाली ती. त्या आदल्या दिवशी मी स्टॉल टाकला होता आमच्या इथे कॉलनीमध्ये, तिकडे तिने मंचुरियन खाल्ले होते, तिला खायचे होते म्हणून म्हटलं चला बनवून देऊया लेकीला. सगळं मंचुरियन बनवून घेतलेले आहेत मी. चला तर बाय.